ब्रँडेड शोरूम मधून शॉपिंग, प्रशस्त आणि आलिशान फूड कोर्टच्या डिशेसच्या टेस्ट्स, गेम झोन मध्ये फ्रेंड्स आणि फॅमिली सोबतची मस्ती आणि मल्टीप्लेक्स मधील फिल्म्सच्या ॲक्शन्स, इमोशन्स, या प्रत्येकाच्या मनातील सुप्त इच्छा आणि वैभवशाली जीवनशैलीचा एक नमुना म्हणजे सूर्या विटा शॉपिंग मॉल. देशभरातील स्वच्छ शहरांपैकी एक असणाऱ्या विटा शहरात लवकरच आपल्या सेवेत. दिसला व्हिडिओ हान पायतान. विटा पंचायत समितीवर आरपीआयचा हल्ला. या व्हिडिओचं करायचं काय? खाली मुंड वर पाय. दलित विरोधी प्रशासनाचा धिक्कार असो. आज अशा घोषणांनी विटा शहरातील चौक दणाणून गेला. रेवणगाव येथील बौद्ध समाजात जाणाऱ्या रस्त्यावरील अतिक्रमण तातडीने हटवावे या मागणीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं पंचायत समितीवर मोर्चा काढण्यात आला. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून या मोर्चाची सुरुवात करण्यात आली. आंदोलकांचे म्हणणे ऐकून घेण्यासाठी बीडीओ कार्यालयातून लवकर खाली न आल्याने कार्यकर्त्यांनी रास्ता रोको केला. वाहतूक ठप्प झाल्याने काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. बीडीओ आल्यानंतर लोकांनी त्यांच्यावर संताप व्यक्त केला. आरबीआयचा खानापूर तालुका अध्यक्ष दादासाहेब चंदनशिवे यांनी अतिक्रमण कधी हटवणार असा सवाल करत उत्तर देण्याचे आवाहन केले. सर्व महापुरुषांना अभिवादन करून आज रेवणगाव येथील रस्त्या संदर्भात आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खानापूर तालुक्याच्या वतीने जे आंदोलनाचा आंदोलन केलं त्याबद्दल सर्वच आमचे पदाधिकाऱ्यांनी योगदान दिल्याबद्दल त्या सर्वांचं आभार मानतो. आज गेले 2 वर्ष झालं त्या गावांमधील लोकांना तो रस्ता नाही. रस्त्यासाठी 2 वर्ष झालं ते झगडतात पण प्रशासन असं ढिम्म बसलेलं आहे. तो रस्ता आता बीडीओ साहेबांनी सांगितलं की 1 महिन्याच्या आत आम्ही खुला करून देतो. तो रस्ता जर 1 महिन्याच्या जर नाही खुला करून दिला तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडेल एवढं बोलतो आणि थांबतो. एका महिन्यात ते अतिक्रमण हटविण्याचे लेखी आश्वासन बीडीओ संदीप पवार यांनी दिले. यावर अतिक्रमण न हटवल्यास अधिकाऱ्यांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याचा इशारा जिल्हाध्यक्ष राजेश तीरमारे यांनी दिला. आज विटा पंचायत समिती या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जे आंदोलन करण्यात आलेलं होतं, रेवणगाव येथील लोकांना बाहेर जाण्यासाठी जो रस्ता खुला करायचा होता, रस्त्यात असणारे अतिक्रमण काढण्याच्या संदर्भामध्ये जे बीडीओला जे पत्र देण्यात आलं त्या पत्राला उत्तर म्हणून बीडीओ यांनी 1 महिन्याची मुदत दिलेली आहे. 1 महिन्यामध्ये जर तिथला रस्ता जर पूर्ण नाही झाला तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येणार आहे. तसेच ह्या सर्व जे अतिक्रमण ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे जिथले ग्रामस्थ आहेत त्यांच्यावरही वरती 1888 गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. त्याच पद्धतीने सरपंच, डेप्युटी सरपंच, ग्रामपंचायतची सर्व बॉडी, ग्रामसेवक, त्याच पद्धतीने प्रशासकीय अधिकारी म्हणून बीडीओ व सर्व त्यांचे जे सहकारी असतील जे जे या रस्त्याच्या संदर्भामध्ये येतील यांच्या सर्वांच्यावरती आम्ही 1888 गुन्हे दाखल करून त्यांना कोर्टात खेचणार आहोत. तरी त्यांनी याची सर्वांची दखल घेऊन त्वरित रस्ता पूर्ण करून खुला करण्यात यावा एवढी पक्षाच्या वतीने मागणी करण्यात आलेली आहे. जिल्हा उपाध्यक्ष संजय म्हस्के यांनी प्रशासनाने हा प्रश्न सोडवावा, अन्यथा आम्हाला कायद्याच्या मार्गाने जावं लागेल असा इशारा यावेळी दिला. या आंदोलनात जिल्हा उपाध्यक्ष संजय म्हस्के, विशाल तीरमारे, संदीप लोंढे, शिवाजी साबळे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. निर्भीड आणि निष्पक्ष बातम्यांसाठी बघत राहा वज्रधारी न्यूज. धन्यवाद. सर्व कुटुंबासाठी, कुटुंबातील सर्वांसाठी दर्जेदार कपडे मिळणारे एकमेव वस्त्र दालन श्री गणेश कलेक्शन. अद्यावत शूटिंग, शर्टिंग, फॅशनेबल साड्या, रेडीमेड गारमेंट, माहेरी व आहेरी साड्या, लग्नबस्त्याची खास सोय, आमची वैशिष्ट्ये, फ्रेश माल, नाविन्यपूर्ण व्हरायटी, प्रत्येक विभागाची आकर्षक मांडणी, प्रशस्त व भव्य दालन.
कपडे खरेदीचा मनमुराद आनंद घेण्यासाठी सर्वांचं एकच सिलेक्शन, श्री गणेश कलेक्शन, प्रोप्रायटर शरद हरुगडे। आमचा पत्ता वाझर रोड, आळसंद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली।